ॲक्टिवा घेऊनच डायरेक्ट पगोड्याला जातो. ओके, तर आता पगोड्यामध्ये आपण मी आणि माझ्या ॲक्टिवा सोबत आलो ॲक्टिवासोबत. तर तुम्ही बघू शकता किती मोठं हे आहे, याची सुंदरता. आणि हे माझ्या मागे जे हॉल आहे, हा हॉलमध्ये सर्वात जास्त म्हणजे 8,000 लोक एका टायमाला विपासना मेडिटेशन करू शकतात आशियामधला आणि महाराष्ट्रामधला सर्वात मोठा आहे. आणि हा 2009मध्ये बांधला गेला होता. तर चला आपण अजून फिरूया आणि आपण थोडं बघूया पगोडा. आपलं मुंबई दर्शन हे आता संपलं आहे. बिकॉज आपण डे 2 पण कवर केला आहे. तर मला कळवा की आपण हा डे 2 आणि डे 1 कसं केलं आहे, काय चुकलं आहे, काय व्हिडिओमध्ये बोलण्यामध्ये चुका झाल्या आहेत ते मला माझ्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि कमेंट करा. प्लस मला लाईक आणि शेअर माझ्या या व्हिडिओला, माझ्या ब्लॉगला द्या. आपण असेच अजून व्हिडिओ घेऊन येणारच आहे, ट्रॅव्हलिंग व्हिडिओ, जे तुम्हाला पण बघून तुम्हाला पण समजेल की आपण ट्रॅव्हल कशा प्रकारे केलं पाहिजे. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्या सबस्क्राईबमुळेच मला तुमचं व्ह्यू आणि तुमच्या कमेंटमुळे मला माझा अंदाज कळेल की मी व्हिडिओ कसा बनवतो, काय करतो, तुम्हाला कंटेंट व्यवस्थित देत आहे की नाही देत आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि या पगोड्याबद्दल तुम्हाला एक गोष्ट सांगायला पाहिजे. महाराष्ट्राने 7 वंडर असे होते, जसे आपले 7 वंडर आहेत, तसे महाराष्ट्रामध्ये पण असे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने 7 वंडर म्हणून हे केलं होतं वोटिंग. तर पगोडा हा त्याच्यामधला एक आहे 7 वंडरमधला. तर तुम्हाला आता पुढचे व्हिडिओ कसे येणार आहेत, कोणत्या टायटलवर येणार आहेत, तर तुम्हाला माझ्या या बोलण्यावरनं समजलंच असेल. पण आपण प्रयत्न करू, आपण या महाराष्ट्रामध्ये जेवढे 7 वंडर आहेत ते सर्व कवर करू. आणि या मस्त ब्युटिफुल प्लेसपासून आता आपण एक्झिट करूया आणि पुढच्या जर्नीला स्टार्ट करूया. तर प्लीज व्हिडिओ बंद करण्याच्या पहिला मी तुम्हाला एवढंच सांगेल की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.